Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. आपल्या स्वातंत्र्यासाठी आपल्या पेडण्याच्या जाव किंवा संपूर्ण भारतात किती लोकांनी वावरले ह्या जाणवतात. त्यांची याद येतात. खरंच काही बरा कार्य त्यांनी केलं, जेणेकरून आम्ही हक्कान इकडे आज येऊन बोला शकतो, राहू शकतो. ह्या सगळ्या हुतात्म्यास माझे मनापासून त्यांना प्रार्थना. तसंच ह्या हैसरली जे स्थिती आसा ती बघून एक जाणवता, हे काहीतरी पर्यटन विकास जावकच जाय आसली, खरीच गरज आसली. कारण महाराष्ट्र आणि गोवा हे दोन बाउंड्री एकत्र झाले. जिथे दोन बाउंड्री एकत्र झाले हयसर चेक नाके असतात, पोलीस नाके असतात, बरेचशे गोष्टी. डेफिनेटली बरेचशा गाडयो रावतात, हयसर थांबणे जातात, थांबो ह्यो असतात, कोणी चेकिंग वयता. पण यदा कदाचित ह्या पर्यटन स्थळ जर झाला असता तर कितला बरं झाला असता. खूप पहिल्याच्या मुख्यमंत्र्यांनी खूप असे सांगला की ते पर्यटन स्थळ करूचा, हे करूचा. पण हे विचार एकदम चांगले असत, पण हे अस्तित्वात येऊंक जाय असं म्हाका तरी वाटतं. प्रमोद सावंतान सुद्धा जाल्यार तेंच्यांनी आश्वासन दिवचें न्हू, आणि जे गजाली पयलीं जे फाउंडेशन जे जाल्ले तो आमचो स्थानिक आमदार तो खंय तरी पाठपुरावो करूंक कमी पडला हे नजरेक इल्लेले आसा. हांव मागता तेच्या कडेन की तेचो पाठपुरावो करून जे गजाली फाउंडेशन जाले ते खंय तरी फुडें व्हरचे हांव मागणी करता.